Good morning, all students. In today's lecture of control system and PLC, we are going to learn the block diagram production techniques. Now, each control system can be represented in the form of block diagram. Now, these block diagrams can be reduced to a single block, and finally, the transfer function of this block diagram can be achieved. So, control system is represented in the form of block, but how it is represented? Generally, there are four types of parts there in block diagram. One is called as the forward path, one is called reverse path, third is called as summing point, and fourth is called as a takeoff point. But for better understanding, I'll show you one diagram. In that diagram, you will learn so suppose this is block G of S. This is block H of S. This is your summing point. You have seen this block diagram before also, while deriving the transfer function. This is C of S. While deriving the formula for a transfer function, we have seen block diagram. So if you see this block diagram carefully, this is the general representation of control system. So here in this block diagram, as you can see, R is your input, C is your output of control system. G of S is your forward path, H of S is your reverse or say feedback path. G of S is your forward path, H of S is your feedback path. This cross, as you can see, this circle over here, here input and feedback both are coming together. Yes, that mission is in the form of addition or subtraction. This summation over here, as you can see, this error signal point, and this is called as a takeoff point, because from this point the output is sampled and taken as a input. So we have four types of in any control system, four types of points or path are there: forward path, feedback path. Feedback is reverse, it is going from output towards input. Okay, then this is summing point, this is takeoff point. So this is a generalized block diagram of control system. Is it clear till this point? Tell me, is it clear? Is it clear? Okay. Now one more thing. So generally each control system cannot be represented with these four parts only. Some control systems are there which has large block diagrams, so that block diagram has to reduce to this simplified diagram, and then finally you can find the transfer function of that block. We know the transfer function formula is G upon 1 minus plus G into H. We know this. We have derived this formula in this lecture only, in this subject only, in previous lectures. So this is the generalized formula from this. If you know this,
then the formula for transfer function is this. We have derived this. Now, if you see this, the block diagram can be reduced to the simple block, and for that purpose, there are total 10 generalized rules are there for simplifying this block diagram. The first rule is cascade or series. First rule is series, blocks in series rule. Sir, put some mic off. Okay. So when two blocks are in series, G1, G2, like this, when suppose G1 is in series with G2, we know that what is meant by series, what is in the parallel. Suppose two blocks are there like this. One is here, one is here. So you can say these are in series. So when this kind of configuration is there, you can replace these two blocks by a single block whose transfer function is G1 into G2, where G1 is transfer function of first block, G2 is the transfer function of second block. So these two blocks can be replaced by single block whose transfer function is G1 into G2. But remember, these two blocks should be in series. This is not series. He series mein nahi karein ki ya dogan mein kya zala ek takeoff point zala. तर हे दोन ब्लॉक सीरीज मध्ये नाही, लक्षात घ्या. सीरीज मध्ये म्हणजे काय, ज्या वेळेस ते असे दोन शेजारी शेजारी असेल त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा समिंग पॉईंट नसणार आहे, कुठल्याच प्रकारचा टेक ऑफ पॉईंट नसणार आहे. समिंग पॉईंट काय, टेक ऑफ पॉईंट तुम्हाला कळाला, जिथे हा क्रॉस दिसतोय दॅट इज युअर समिंग पॉईंट. जिथून फीडबॅक काढला जातो त्याला म्हणतो आपण टेक ऑफ पॉईंट. ओके, सो दिस इज फर्स्ट ब्लॉक. टू ब्लॉक्स इन सीरीज कॅन बी रिप्लेस बाय सिंगल ब्लॉक, G1 into G2. Second is parallel. So when two blocks are in parallel, say suppose this is G1, this is G2. Input is RS, output is PS. See, this is called as parallel because your first terminals and second terminals both are connected together. This is called as a parallel configuration. This is what? Parallel configuration. So this is parallel combination. So this parallel combination can also be replaced by single block. But here, suppose signs are +++. For summing point, there are always signs.
G1 plus ahe, G2 plus ahe. So G1 and G2, these two blocks can be replaced by single block which transfer function is like this. G1 plus G2. Okay. Series madhe asla ka multiplication. Parallel madhe asel tar addition kiwa subtraction. Mata addition ki subtraction jar doghan paiki ek sign minus asel. Manje hi plus a ani hi minus a. Tar ise asnar G1 minus G2. Jar G1 minus asel ani G2 plus asel tar ise asnar G2 minus G1. So it depends upon the sign configuration. So when this kind of structure is there in a block diagram, then these two blocks can be replaced by the single block whose transfer function is G1 plus minus G2. As it is parallel, G1 plus minus G2. Third rule is this simple rule. This is the third rule. This rule is called as the feedback loop. This is feedback loop. The simple thing is that when this kind of structure is there, feedback, one forward path, one simple reverse or feedback path, one summing point, one takeoff point. Summing point la mi nehmi sangitla pramane ka asta signs asta plus kiwa minus. So when this kind of structure is there in block diagram, this all block diagram can be replaced by the single block and whose transfer function is this. Keep it in mind, whose transfer function is given by G, this G upon 1 minus plus G, means when sign is plus plus, both signs are plus plus, here it will be minus. When any one sign is minus, here plus will be there. Ikde baka, ikde ikde opposite hai. Parallel madhe kasa asta, doni plus plus asel ta addition honar. दोघांपैकी एक साइन मायनस असेल तर सबट्रॅक्शन होणार, पण इथे तसं नाही. जर दोन्ही प्लस प्लस असेल तर उलट, इथे साइन मायनस येणार, म्हणून इथे मायनस वरती लिहिलेलं आहे. आणि ज्या वेळेस दोघांपैकी एक साइन मायनस असेल त्याची ऍडिशन, सो जी अपॉन 1 मायनस प्लस जी इंटू एच. टिल दिस पॉइंट इज देर एनी डाऊट? Till this point, three block diagram reduction rules have been taught. Is there any doubt? पटकन सांगा रे, तीन रूल झाले, तिघांपैकी एकात मध्ये डाऊट असेल तर पुढे जायला. हे सिंपल आहे, पुढचे थोडेसे कॉम्प्लिकेटेड होत जाणार आहे. पटकन सांगा. नो सर, क्लियर. आय होप इट इज क्लिअर. परत सांगतो, सिरीज मध्ये असेल दोन ब्लॉक तर त्यांचं मल्टिप्लिकेशन होतं, पॅरल असेल तर साईन नुसार एकटा ऍडिशन होईल किंवा सबट्रॅक्शन होईल. त्याच्यानंतर जर फीडबॅक लूप असेल असा, हा फीडबॅक चाललाय एक सिंगल, याच्यामध्ये कुठलाच दुसरा ब्लॉक नाही, एक फॉरवर्ड पाथ मध्ये सिंगल जी, रिव्हर्स पाथ मध्ये सिंगल एच, असं जर असेल तर त्याचं काय होईल? ट्रान्सफर फंक्शन जी अपॉन 1 मायनस प्लस जी इंटू एच. ठीक आहे. आता रूल नंबर 4, रूल नंबर फोर इज असोसिएटिव्ह लॉ. लक्षात ठेवायचं तुम्हाला, असोसिएटिव्ह लॉ. असोसिएटिव्ह लॉ बघा, इथे समिंग पॉइंट आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा तिथे साइन्स आले. बघा, जर सपोज दोन समिंग पॉइंट असे शेजारी शेजारी आले, हा समिंग पॉइंटचा सिग्नल आहे एक्स, या समिंग पॉइंटचा सिग्नल आहे वाय. इफ दिस टू समिंग पॉइंट्स आर सक्सेसिव टू इच अदर, हियर युअर इनपुट इज आर ऑफ एस, हियर युअर आउटपुट इज सी ऑफ एस. सो दिस टू समिंग पॉइंट्स कॅन बी इंटरचेंज्ड विथ इच अदर लाईक दिस.
the two summing points can be interchanged with each other like this. See, here previously there was x, second one summing point was y. Here x has taken the place of y and y has taken the place of x interchangeably म्हणून त्याला असोसिएटिव्ह लॉ म्हणतात आणि y ची साइन जी असेल y ला जर मायनस साइन असेल तर इकडे y ला मायनस इकडे x ला प्लस असेल तर x ला प्लस म्हणजे साइन इंटरचेंज होणार नाही साइन एज इट इज राहतो साइन्स या एज इट इज राहतो ओके दिस इज फोर्थ लॉ दैट इज असोसिएटिव्ह ओके देन द फिफ्थ लॉ fifth law is shifting of summing point before block baka ha khup important ahe jo apan bagto aata suppose block diagram madhe ashi ek stage ali समिंग पॉइंट इथे एक्स आहे समिंग पॉइंट आला म्हणजे साइन आले बरोबर इथे इनपुट आर इथे आउटपुट सी सो दिस समिंग पॉइंट बघा अशी एक स्टेज आली की तिथून पुढे तुम्हाला ब्लॉक डायग्राम रिड्यूस करता येणार नाही मग अशा स्टेजला बघा जर ब्लॉक डायग्राम तुमचा ब्लॉक हा जो जी ब्लॉक आहे जी ब्लॉक नंतर जर समिंग पॉइंट असेल आणि तुम्हाला सिम्प्लिफाय करण्यासाठी हा जर समिंग पॉइंट तुम्हाला ब्लॉकच्या आधी शिफ्ट करायचा असेल असा इथे जर शिफ्ट करायचा असेल तर तुम्ही तो डायरेक्टली शिफ्ट करू शकता पण पुढे चेंजेस काय होणार बघा ते एकदा सांगतो पुन्हा आर सी प्लस प्लस सो दिस समिंग पॉइंट हैज बीन शिफ्टेड बिफोर द ब्लॉक समिंग पॉइंट हैज बीन शिफ्टेड बिफोर द ब्लॉक बट here one more block is added like this which transfer from a 1/g like this see this summing point has been shifted before the block but towards this input we have added one more block whose transfer function is 1/g असं का होतं बघा हा जो सी आहे ना ह्या केस मध्ये बघा सी चा आउटपुट काय आहे आर इंटू जी प्लस मायनस एक्स बघा याची इक्वेशन काय बघा आर इंटू जी आर ने एक्स जी ला मल्टीप्लाय केलं आणि प्लस मायनस त्याच्यामध्ये एक्स ऍड होत पण जर समजा हा जर जी तिथे ऍड केला नाही बघा हा ह्या केस मध्ये जर सपोज हा ब्लॉक नसता तर काय झालं असतं आर प्लस मायनस एक्स इंटू जी काय झालं असतं आर इंटू जी प्लस मायनस एक्स जी जी कॅन्सल होणे तर एक्स राहिला असतं बरोबर म्हणजे हा 1/g ब्लॉक ऍड केल्याने तुमचं आउटपुट हे सेम राहिलं चेंज झालं नाही त्याच्यामुळे हा 1/g ब्लॉक ऍड केला ओके नाउ नेक्स्ट इज शिफ्टिंग ऑफ take off point coming point coming point after block
ह्या केस मध्ये काय होतंय, समिंग पॉइंट नंतर होतं त्याला ब्लॉकच्या आधी शिफ्ट करायचं. आता पुढचा रूल आहे की समिंग पॉइंट आधी आहे आणि तो ब्लॉकच्या नंतर शिफ्ट करायचा. प्लस मायनस प्लस आर सी. सो आपल्याला काय करायचंय, हा जो समिंग पॉइंट आहे तो ब्लॉकच्या नंतर शिफ्ट करायचा आहे. जसं इथे काय केलंय की समिंग पॉइंट आधी शिफ्ट केला, एक्स ला मल्टिप्लाय झालंय तुमच्या वन अपॉन जी ने, तर इकडे पण तसंच होईल. बघा, समिंग पॉइंट नंतर शिफ्ट केला जी, इथे पण एक ब्लॉक एक्सपायर होईल. प्लस मायनस प्लस मायनस आर सी, याला सिंगल जी ने मल्टिप्लाय. इकडे बघा, समिंग पॉइंट आधी शिफ्ट केला आपण मल्टिप्लाय केलाय, समिंग पॉइंट आधी शिफ्ट केला आपण मल्टिप्लाय केलं वन अपॉन जी ने, एक्स ला मल्टिप्लाय केलाय वन अपॉन जी ने. आता इकडे उलट बघा, समिंग पॉइंट नंतर शिफ्ट केला म्हणजे उलटी ऍक्शन घेतली. बघा कशाच्या उलटी ऍक्शन घेतली, याच्या उलटी ऍक्शन घेतली. पहिले इकडे समिंग पॉइंट आधी शिफ्ट करतोय, आता इकडे समिंग पॉइंट नंतर शिफ्ट करतोय, म्हणून इकडे वन अपॉन जी ने मल्टिप्लाय केलंय तर इकडे जी ने मल्टिप्लाय केलं. आय होप क्लिअर. सेवन्थ पॉइंट इज, सेवन्थ रूल इज, शिफ्टिंग ऑफ टेक ऑफ पॉइंट बिफोर ब्लॉक. नेक्स्ट इज शिफ्टिंग ऑफ टेक ऑफ पॉइंट बिफोर ब्लॉक. बघा, हा तुमचा रेग्युलर फॉरवर्ड पाथ आहे जी, आउटपुट सी, इनपुट आर, दिस इज युअर टेक ऑफ पॉइंट. याला आपण काय म्हणतो, याला आपण काय म्हणतो, टेक ऑफ पॉइंट. आणि जर सपोज तुम्ही एक्स नावाचा सिग्नल घेऊन चालले, आता काय करायचंय, तुम्हाला हा टेक ऑफ पॉइंट इथे टाकायचा, हा टेक ऑफ पॉइंट इथे टाकायचा. जसं आपण इकडे केला ना, हा समिंग पॉइंट इकडे शिफ्ट केला, तसंच आता हा टेक ऑफ पॉइंट इकडे शिफ्ट करायचा. हा सेम आहे, फक्त फरक काय होतो ते बघा. जी सी हा जो टेक ऑफ पॉइंट आहे, जसं इथे या टेक ऑफ पॉइंटला, समिंग पॉइंटला वन अपॉन जी ने मल्टिप्लाय केला, आधी शिफ्ट केला, तर समिंग पॉइंट हा काय आहे, पहिले समिंग पॉइंट आहे, हा समिंग पॉइंट इकडे शिफ्ट करतोय, पण इथे असा टेक ऑफ पॉइंट. तर समिंग पॉइंट म्हणजे सिग्नल आपण ऍड करतोय, टेक ऑफ पॉइंट म्हणजे सिग्नल काढतोय, म्हणजे समिंग पॉइंट हा टेक ऑफ पॉइंटच्या उलट आहे. म्हणून इथे जर वन अपॉन जी ने मल्टिप्लाय केलं तर इथे फक्त जी ने मल्टिप्लाय करा. बघा हे असं का झालं, लक्षात घ्या. हा जो समिंग पॉइंट आहे, समिंग पॉइंट आणि टेक ऑफ पॉइंट एकमेकांच्या अपोजिट आहे, म्हणून इथे जर वन अपॉन जी ने मल्टिप्लाय केलं तर इथे जी ने मल्टिप्लाय करायचं, हे लक्षात घ्या. जसं इथे केलं बघा, इथे समिंग पॉइंट आधी शिफ्ट केला तर इथे समिंग पॉइंट नंतर शिफ्ट केला, पण इथे जर वन अपॉन जी ने मल्टिप्लाय केलं तर इथे जी ने मल्टिप्लाय केलं. तसंच इथे समिंग पॉइंट हा टेक ऑफ पॉइंटच्या अपोजिट असतो, म्हणून इथे जर जी ने मल्टिप्लाय, वन अपॉन जी ने मल्टिप्लाय केला तर इथे जी ने मल्टिप्लाय केला. अँड द नेक्स्ट थिंग इज अगेन, नेक्स्ट थिंग इज शिफ्टिंग ऑफ टेक ऑफ पॉइंट
after this lock. Shifting of takeoff point after this lock. जसे इथे समिंग पॉइंट आधी शिफ्ट केला 1/g, इथे समिंग पॉइंट नंतर शिफ्ट केला इथे g आला. समिंग पॉइंट टेकऑफ पॉइंट एकमेकांच्या अपोजिट आहे बरोबर, म्हणून इथे 1/g आला तर इथे g आला. तर आता याच्या अपोजिट खाली करायचं आपल्याला, म्हणजे कसं, जर सपोज समिंग पॉइंट हा तुमचा आधी असेल, हा समिंग पॉइंट जर आधी असेल असा बरोबर, तर तुम्हाला तो समिंग पॉइंट, तर इथे जर टेक ऑफ पॉइंट हा तुमचा आधी असेल तर हा टेक ऑफ पॉइंट तुम्हाला नंतर शिफ्ट करायचा आहे इथे. म्हणजे जसं आता इथे हा टेक ऑफ पॉइंट आधी शिफ्ट केल्यामुळे जी ने मल्टिप्लाय केलं, तसाच हा टेक ऑफ पॉइंट आता नंतर शिफ्ट केल्यामुळे याच्या उलट इथे जी ने मल्टिप्लाय केलं तर इथे 1/g ने मल्टिप्लाय करणार. ओके, इथे जी आहे तर याच्या 1/g ने मल्टिप्लाय करणार. सो दीज आर टोटल 8 रूल्स टिल टाइम वी हैव स्टडीड. अगेन सी केअरफुली, when two blocks are in series, g1 into g2, don't transfer functions or multiplication. When two blocks in parallel, ek ta addition ki subtraction sign nusar. third ahe feedback rule. asa jar block asla jyacha madhe kuthe series nahi parallel nahi, simple ek loop ala, tar g/(1-+g)(h) ya single block ne tela replace karayche. पुढचं आहे असोसिएटिव्ह लॉ. असोसिएटिव्ह लॉ म्हणजे काय, जर दोन समिंग पॉइंट किंवा दोन टेक ऑफ पॉइंट जर शेजारी शेजारी असले तर त्याला तुम्ही डायरेक्टली इंटरचेंज करू शकता, कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये चेंजेस होणार नाही. देन नेक्स्ट इज शिफ्टिंग ऑफ समिंग पॉइंट बिफोर ब्लॉक. हा समिंग पॉइंट आहे तो या ब्लॉकच्या आधी शिफ्ट करायचा आहे काही कारणास्तव, सिम्प्लिफिकेशन करण्यासाठी. हा ब्लॉक आधी शिफ्ट केला त्याच्यामुळे ह्या एक्सला जीच्या आधी शिफ्ट केल्यामुळे त्याला 1/g ने मल्टिप्लाय केलं, जीच्या आधी शिफ्ट केल्यामुळे 1/g ने मल्टिप्लाय केलं. बघा हा समिंग पॉइंट आधी शिफ्ट केला म्हणून 1/g ने मल्टिप्लाय केलं. आता इथे हा समिंग पॉइंट जीच्या नंतर शिफ्ट केला म्हणून जी ने मल्टिप्लाय केलं, याच्या अपोजिट याला 1/g ने मल्टिप्लाय केलं तर इथे जी ने मल्टिप्लाय, कारण की उलटी ऍक्शन केली ना आपण, रिव्हर्स ऍक्शन केली. समिंग पॉइंट पहिले इथे आधी शिफ्ट केला, आता इथे समिंग पॉइंट आपण नंतर शिफ्ट करतो. नंतर टेक ऑफ पॉइंट बिफोर ब्लॉक. आता बघा इथे समिंग पॉइंट बिफोर ब्लॉक केला, 1/g ने मल्टिप्लाय केलं, तर समिंग पॉइंटच्या उलट काय असतं, टेक ऑफ पॉइंट. म्हणून इथे 1/g ने मल्टिप्लाय करायच्या ऐवजी जी ने मल्टिप्लाय केलं. ठीक आहे, टेक ऑफ पॉइंट हा समिंग पॉइंटचा अपोजिट असतो म्हणून इथे 1/g ने मल्टिप्लाय केलं तर इथे जी ने मल्टिप्लाय करायचं. नंतर हा समिंग पॉइंट, हा जो समिंग पॉइंट आहे, सॉरी हा टेक ऑफ पॉइंट जो आहे, पहिले बिफोर ब्लॉक शिफ्ट केला, आता आपण आफ्टर ब्लॉक शिफ्ट करणार आहे, इकडून इकडे शिफ्ट करणार आहे. त्याच्यामुळे इथे जर जी ने मल्टिप्लाय केलं तिथे 1/g ने मल्टिप्लाय केलं. सांगा आता माईक चालू करून मला सांगा पटकन काय काय डाऊट याच्यात. नो सर. काहीच डाऊट नाही बाकीच्यांना, बाकीचे हे रूल तुम्हाला सर्वांना लक्षात ठेवायचे प्रॉब्लेम.